तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी नमस्कार, कोकण सात लाईव्हमध्ये मी दीपेश परब आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता आहे वेंगुर्ला बंदरवरती आहे आणि आज नारळी पौर्णिमा आहे. या नारळी पौर्णिमे दिवशी आपले मच्छीमार बांधव जे आहेत ते या समुद्राची पूजा करतात. म्हणजे संपूर्ण वर्षभर जो ज्या समुद्रात मासेमारी करून या ठिकाणी उपजीविका मच्छीमार बांधवांची करतात, म्हणजे उपजीविका चालवतात किंवा आपला सर्व संसार जो आहे तो चालवतात. त्याच समुद्राची आज नारळी पौर्णिमे दिवशी या मच्छीमार बांधवांकडून नारळ अर्पण करून पूजा केली जाते. आणि मी आता आहे वेंगुर्ला बंदरवरती आणि आपण बघू शकतात वेंगुर्ला बंदरवरती नागरिकांनीसुद्धा या नारळी पौर्णिमेनिमित्त गर्दी केलेली आहे. अनेक नागरिकसुद्धा या ठिकाणी समुद्राला नारळ अर्पण करतायत. आणि या ठिकाणी वेंगुर्ला पोलीस ठाणे असेल किंवा वेंगुर्ला पत्रकार संघाच्या वतीने नारळ अर्पण करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीने सुद्धा नारळ अर्पण करण्यात आलेलं आहे. आणि बरेचसे जे नागरिक आहेत ते सुद्धा समुद्राला नारळ अर्पण करत आहेत आणि या ठिकाणी एक पर्यटनाचा सुद्धा आनंद घेत आहेत. आपण गर्दी बघू शकतात. दरवर्षी अशाच प्रकारे गर्दी असते आणि यात पावसाने सुद्धा विश्रांती घेतलेली आहे. गेले 15 दिवस पाऊस नाही आहे, त्यामुळे काहीसा थोडीफार रिपरिप पावसाची असते. मात्र आज पूर्ण दिवस पावसाने विश्रांती घेतल्यामुळे नागरिकांना सुद्धा बाहेर पडायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण गर्दी बघू शकतात. आज नारळी पौर्णिमे दिवशी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या वेंगुर्ला बंदरवरती झालेली आहे. या ठिकाणी ब्राह्मण जे आहेत त्यांच्यामार्फत जो नारळ आहे त्याची विधिवत पूजा केली जाते आणि पूजा केल्यानंतर हा नारळ या सागरात समुद्रात अर्पण केला जातो आणि सागराला धन्यवाद दिले जातात. अशा प्रकारे या ठिकाणी ही प्रथा चालत आलेली आहे आणि बरेचसे नागरिकसुद्धा आता या समुद्र देवतेला किंवा सागराला नारळ अर्पण करतात आजच्या दिवशी. आणि एक मोठं महत्त्व आहे नारळी पौर्णिमेचं आपल्या हिंदू धर्मात आहे. आणि आपण या ठिकाणी मी दाखवतोय, खालीसुद्धा जातोय कशा प्रकारे नारळाची पूजा केली जाते आणि कशा प्रकारे नारळ अर्पण करतात. अजूनही नागरिक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सायंकाळचा वेळ असल्यामुळे बरेचसे नागरिक पर्यटनासाठी सुद्धा या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी बरीचशी स्टॉलसुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि मी आपल्याला आता दाखवतोय कशा प्रकारे ह्या सर्व या ठिकाणी चालतं. हे या ठिकाणी बघू शकतात नारळ विक्रीसाठी सुद्धा ही काकी घेऊन आले. नाही काकी, कसे नारळ? 20-25 रुपये. आजच्या दिवशी तुमच्याकडून नारळ असून घेऊन जातात. काकी नारळ सुद्धा हे वेंगुर्ला बंदरवरती आलेले आहेत. चिरमुल्याचे लाडू सुद्धा आपल्याला दिसत आहेत. पुरोहित आहेत, यांच्यामार्फत ही अशा प्रकारे नारळाची पूजा केली जाते आणि त्यानंतर हा नारळ जो आहे तो समुद्रात अर्पण केला जातो.
या ठिकाणी आपण बघू शकता स्टॉलसुद्धा लावण्यात आलेले आहेत विविध खाद्यपदार्थांचे. आजच्या दिवशी मोठी गर्दी वेंगुर्ला बंदरवरती आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानिमित्त हे स्टॉलधारकांचा सुद्धा व्यवसाय या ठिकाणी चांगला होतो. मक्याची कणसांचे स्टॉलसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळत आहेत. मोठी गर्दी ही वेंगुर्ला बंदरवरतीही बघायला मिळते. पूजा केल्यानंतर या ठिकाणी खाली येऊन हा नारळ श्री सागराला अर्पण केला जातो. अशा प्रकारे नारळी पौर्णिमेचा सण वेंगुर्ल्यात साजरा केला जातो. बरेचसे नागरिकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जे काही नागरिकांनी सागराला नारळ अर्पण केलेलं आहे, त्याचप्रमाणे काही नागरिक पर्यटनासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही बरीचशी गर्दी होते आणि विविध संस्था असतील वेंगुर्ला तालुक्यातील, त्याचप्रमाणे पोलीस ठाणे असेल, त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगर परिषद असेल किंवा विविध सामाजिक संस्था असतील, यांच्यामार्फत सुद्धा सागराला नारळ अर्पण करण्यात आलेलं आहे. नागरिकसुद्धा सागराला नारळ अर्पण करत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.